खूप छान अनुभव होता. स्वामी समर्थ बॅनर उषा सतीश सावी आमचे जे निर्माते आहेत त्यांच्याबद्दल मी हेच सांगेन की एखाद्या उत्तम चित्रपटाला जसा निर्माता असावा किंवा निर्माती असावी ती आमच्या सुदैवानी आम्हाला या चित्रपटाला त्यांच्यामुळे मिळाली. आणि स्वामी समर्थ बॅनर मी आम्हाला जो सपोर्ट केला असा मी अशी ती हा चित्रपट बनवताना एक क्रिएटिव्ह लेवलवरती ज्या ज्या कल्पना आमच्या डोक्यात आल्या त्या सगळ्या कल्पना त्यांनी आम्हाला पूर्ण पाठिंबा दिला. कुठेही टेक्निकली कॉम्प्रोमाइज केलं नाही. ज्या पद्धतीची कास्ट आम्हाला हवी होती, ज्या पद्धतीचे टेक्निशियन्स आम्हाला हवे होते, त्या सगळ्या गोष्टी त्यांनी विश्वासाने आम्हाला करून दिल्या. आणि खरोखर असा निर्माता किंवा अशी निर्माती मिळणं हे आमचं भाग्य आहे असं मला वाटतं. आणि त्याचबरोबर अतुल काळे या माणसाबद्दल मी काय सांगतो, अतुल काळे हा मुळात एक अत्यंत उत्तम माणूस आहे. इतकाच तो उत्तम टेक्निशियन आहे, उत्तम दिग्दर्शक आहे. अतुल आणि मी एक फिल्म करत होतो आणि त्या फिल्मच्या वेळी आमची मैत्री झाली. आणि या चित्रपटाची कथा ज्यावेळी मला सुचली त्यावेळी मी अतुलला त्याची लाईन ऐकवली आणि त्याचवेळी आमचं ठरलं की हा चित्रपट आपण करायचा, पिक्चर चांगला व्हावा यासाठी तो माणूस ऑलवेज झटत असायचा. तो स्वतः एक उत्तम गायक आहे, त्याला अत्यंत उत्तम गाण्याचा सेन्स आहे आणि तो जो सेन्स आहे त्याचा गाण्याचा तो संपूर्ण सिनेमामध्ये आम्हाला तुम्हाला जर का तुम्ही फिल्म बघितली तर तो दिसेल की एक जे म्युझिकल फिल्म असते ना, एक जर्नी असते, तशी ती त्या माणसाच्या त्या सेन्समुळे आली. आणि मला असं वाटतं की असामी अशी ती अतुलची सुपर डुपर हिट फिल्म आहे. खूप चांगले चांगले सहकलाकार या सिनेमामध्ये आहेत. पल्लवी सुभाष आणि मानसी साळवी आहेत. पल्लवी अत्यंत उत्तम दिसते स्क्रीनवरती आणि ती तिच्या विश्वात असते, पण ज्यावेळी सीन करण्याची वेळ येते त्यावेळी तिची इन्व्हॉल्वमेंट खूप चांगल्या पद्धतीने असते. मानसी ही इतकी स्पॉन्टेनियस ॲक्ट्रेस आहे, तिने ज्या पद्धतीने या सिनेमात काम केलेलं आहे आणि ज्या पद्धतीने आमची केमिस्ट्री वाटते सिनेमामध्ये ती खरोखर लाजवाब आहे. अत्यंत उत्तम ॲक्ट्रेस, खूप छान दिसते स्क्रीनवरती, अत्यंत ग्लॅमरस दिसते आणि इतकं छान काम करते. भरत दाभोळकर अत्यंत महत्त्वाच्या भूमिकेत या चित्रपटात आहेत. भरत दाभोळकर हे आमचं सगळ्यांचं इन्स्पिरेशन आहे असं म्हणायला हरकत नाही. इतकं ते काय म्हणेल की त्या माणसाकडनं जेवढी प्रेरणा आपण घेऊ तेवढी कमी आहे, कारण आजही त्यांनी स्वतःला ज्या पद्धतीने मेंटेन केलेलं आहे, ज्या पद्धतीने ज्या शिस्तीने ते काम करतात ते खरंच शिकण्यासारखं आहे. अनुजासाठी गोखले या चित्रपटात आहे, तिने गेस्ट अपिअरन्ससारखी भूमिका केली आहे, फार गोड दिसली आणि फार गोड काम केलं आहे तिने पण. त्याचबरोबर अथर्व बेडेकर आपला छोटा बालकलाकार आणि फार गोड मुलगा आहे, फार गोड काम केलं आहे या चित्रपटात आणि खूप सगळ्यांना भावेल त्याचं काम याची मला खात्री आहे. आदेश बांदेकर हा माझा अत्यंत जवळचा मित्र या चित्रपटात आहे आणि एक सरप्राईज पॅकेज आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि आदेश बांदेकरनी काय केलं ते मी इथे सांगणार नाही, तुम्ही चित्रपटात येऊन आदेश बांदेकरची भूमिका बघा असं मला वाटतं. त्याचबरोबर विजू कोटे, किशोर प्रधान असे अनेक दिग्गज कलाकार आहेत, शोमा आनंद आहेत. आणि मला असं वाटतं की एखाद्या चित्रपटाला जेव्हा इतके सगळे छान सहकलाकार मिळतात आणि सगळे चांगले ॲक्टर्स मिळतात त्यावेळी त्या प्रत्येक सीनमध्ये, त्या प्रत्येक काय म्हणूया चित्रपटातल्या प्रत्येक प्रसंगामध्ये अक्षरशः एक लाईव्हलीनेस येतो आणि तो या सगळ्या सहकलाकारांमुळे आल्या असं मला. असामी अशी तिचं म्युझिक आणि असामी अशी तिचं म्युझिक डायरेक्टर अमित राज. अमित राजला जेवढं आम्ही छळलंय, मी अतुल काळे आणि आशिष रायकर आम्ही तिघांनी याची पटकथा केली आहे, कथा विस्तार केला आहे आणि आमची तिघांची जी या चित्रपटातली इन्व्हॉल्वमेंट होती राईट फ्रॉम बिगिनिंग ती प्रत्येक टेक्निशियनची असावी असा आमचा आग्रह असायचा. ज्या पद्धतीने त्यांनी या सिनेमाला म्युझिक दिलेलं आहे, जसं एक गाणं आहे ट्रॅव्हल सॉन्ग आहे जे अतुलनेच गायलेलं आहे, तर ते एक लहान मुलगा आणि मी असं ते ट्रॅव्हल सॉन्ग आहे. आणि प्रत्येक गाणं म्हणजे मौला मौला जे जावेद अली आणि शिल्पा पै गायलेत, किंवा जीव एकटा आदर्श आणि शिल्पा पै गायलेत, आणि अतुलने जे गायलेलं गाणं आहे ते अमितचं खूप फेवरेट गाणं आहे कधी कधी, आणि दिग्दर्शक गायल्यामुळे ते फेवरेट आहे, आणि शेवटचं जे जिंद मेरी गाणं आहे
जे अजून कोणी ऐकलेलं नाही पण मला 100% गॅरंटी आहे की ते गाणं सुपर डुपर हिट होणार आहे. एकाच अल्बममध्ये इतकी चार छान अप्रतिम गाणी एकत्र द्यायची हे एखाद्या म्युझिक डिरेक्टरसाठी मला असं वाटतं की खूप चांगली गोष्ट आहे. दुनियादारीमुळे त्याचा करिअरचा ग्राफ ऑलरेडी उंचावला आहे, या चित्रपटामुळे तो खूप खूप उंचावेल आणि त्याला भरघोस आयुष्यामध्ये यश मिळेल याची मला खात्री. या लुकचं क्रेडिट मी सगळ्या आमच्या आसामी शेतीच्या संपूर्ण टीमला देईन, एस्पेशली आमचे सगळे टेक्निशियन्स. केदार गायकवाडबद्दल मी निश्चित बोलेन की त्यांनी अत्यंत उत्तम अशी सिनेमॅटोग्राफी केलेली आहे. शैलेश महाडिक अत्यंत उत्तम आर्ट डिरेक्शन, हर्षदा अनन्या यांनी जे ज्या पद्धतीचे कॉस्ट्युम्स केलेले आहेत, कॉम्प्रोमाइज न करता जो रिझल्ट हवा आहे तो रिझल्ट द्यायचा हा अतुलचा जो अट्टास असायचा, त्यामुळे मला असं वाटतं की हा लुक आला आणि इतका रिफ्रेशिंग असा तो लुक आहे आणि तो बघून खरोखर इतक्या वेगवेगळ्या पद्धतीच्या उत्तमोत्तम रिॲक्शन मिळाले. तर मला असं वाटतं की हे सगळ्यांचं श्रेय आहे, प्रत्येक आमच्या लहानातल्या ना स्पॉट बॉयपासून उषा सतीश साळवी आमच्या निर्मात्या सगळ्यांच्या पाठिंब्यामुळे मला असं वाटतं की आज ही गोष्ट अचीव झालेली आहे. शूटिंगच्या वेळी खूप गमती जमती घडल्या, अनेक गमती जमती घडल्या. म्हणजे स्पेशली आम्ही ज्यावेळी लोणावळ्याला शूटिंग करत होतो कधी कधी हे अतुलचं गाणं, त्यावेळी अक्षरशः तो सगळा जो प्रवास होता तो इतका इंटरेस्टिंग होता, कारण खूप मोठी क्रेन घेऊन आम्ही ते शूटिंग करत होतो आणि चढण असायचं आणि अक्षरशः अख्खं युनिट ती क्रेन ढकलत असायचं आणि तो जो सगळा स्पॅन होता शूटिंगचा. दुसरा एक मला गमतीशीर किस्सा आठवतो, सूर्योदयाचा एक प्रसंग होता आणि सगळं युनिट म्हणजे मला आमच्या लाईट बॉईजचं इकडे प्रामुख्याने खूप कौतुक वाटतं की 3 वाजता लाईट्सची पोझिशन लोणावळ्याच्या त्या टेकडीवरती असायला हवी अशी इन्स्ट्रक्शन दिली होती आणि रात्री 3 वाजता त्या लोकांनी तिथे वायरी पोचवणं आणि आम्ही अशी डेस्परेटली सूर्याची वाट बघत होतो की सूर्य आला की सीन सुरू करायचा आणि सूर्य आलाच नाही. म्हणजे सूर्य आला पण तो ज्या दिशेला आम्हाला हवा होता तिकडे न येता तांबडं फुटलं आणि बस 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 उजाडलं आणि आम्ही सगळे म्हणतो सूर्य कुठे गेला, सूर्य कुठे गेला, आणि मग नंतर कळलं की ढगाळ वातावरण असल्यामुळे तो दिसला नाही. आणि तुम्ही जर का आसामी शेतीचे ट्रेलर बघितलेत किंवा जर का गाणं बघितलं तर त्याच्यामध्ये जो सूर्य दिसतो त्याचं संपूर्ण श्रेय आमच्या जयंत आडकेनं जातं. इतकी सगळी चांगली स्टारकास्ट, चांगले निर्माते, चांगला दिग्दर्शक हे सगळे एकत्र येऊन आसामी शेती हा चित्रपट होणं आणि मी त्याचा नायक असणं हे मला माझं भाग्य. हा चित्रपट प्रेक्षकांनी चित्रपटगृहात जाऊन पाहावा याचं कारण मला असं वाटतं की ज्यांनी ज्यांनी आयुष्यात प्रेम केलं आहे ना त्या सगळ्यांना हा चित्रपट भावेल. आम्ही कारण हा चित्रपट अत्यंत प्रेमाने बनवला आहे, याच्यातली जे रिलेशनशिप्स आहेत या चित्रपटातले, मग ते फक्त नवरा बायकोचं असं नाही, ते आई मुलीचं असेल, ते बाप मुलाचं असेल, ते प्रियकर प्रेयसीचं असेल, ते आमच्या संपूर्ण टीममधलं प्रेम असेल, अत्यंत प्रेमाने असा बनवलेला चित्रपट आहे. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी आयुष्यात प्रेम केलं आहे आपल्या आईवर, आपल्या वडिलांवर, आपल्या मुलांवर, आपल्या बायकोवर, त्या सगळ्यांना हा चित्रपट एक फार सुंदर अनुभव देऊन जाईल या 2 तासांमध्ये ह्याची मला खात्री आहे. आणि तो अनुभव घेऊन प्रेक्षक बाहेर पडतील आणि परत त्यांना असं वाटेल की परत जाऊन लगेच तिकीट काढू आणि चित्रपट बघू, हीच या चित्रपटाची व्यस्त.